नमस्ते. आज मला थोडंसं तुमच्याजवळ काहीतरी बोलायचं आहे. म्हणजे माझ्या जीवनामध्ये माझ्या या परिस्थितीमध्ये मी इथपर्यंत कशी पोचले. आता तुम्ही म्हणाल मी इथपर्यंत कुठे पोचले. आता समजा मुंबई ते रत्नागिरी इथून इथपर्यंत यायला प्रवास तर लागतोच ना. तसंच माझ्या झालेल्या जन्मामध्ये मी कशी इथपर्यंत पोचले आणि माझ्या आयुष्यामध्ये काय काय घडलं ते मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. नेहमी मम्मी माझ्याशी शेअर करत असते ना, तर मला असं वाटलं शुभांगी कीरची तुम्ही जर जर्नी बघताय, तुम्ही आमचं रुटीन बघताय, तर त्यांच्या मनात पण काय असतं ते इथे काय काय असतं ते तुम्हाला ती माझ्याबरोबर शेअर करते. तर मला असं वाटलं त्यांनी तुमच्याबरोबर पण शेअर करावं. तर तुम्ही आम्हाला सांगा की तुमच्याबरोबर हे सर्व शेअर केलं त्याच्यात टॉप काहीतरी टॉपिक्स असतील. जसं आमचं हे घराची कसं आम्ही हे केलं. आता माणूस कसं नेहमी हसत खेळत नसतं, मनामध्ये काहीतरी दुःख असतं. जेवढे माणूस हसत असतात तेवढ्या त्यांच्या आतमध्ये मनात दुःख पण असतं. आमचे पप्पा आणि असे काहीतरी खूप काय टॉपिक्स आहेत. आमचे ताई असे खूप काय टॉपिक्स आहेत. ताईचं लग्न, हे घर, असे खूप काय टॉपिक्स आहेत जे तुला सांगायचे होते ना. हां, ते मला शेअर करायचे होते तुमच्यापर्यंत. मग मी कसे दिवस काढते, सगळं सहन कसं करते. सर्वच हॅपीनेस नसतं ना. ते तुम्हाला विचारतो आम्ही की ते तुमच्याबरोबर मम्मी तुम्हाला शेअर करू शकते का. आणि त्यासाठी आम्ही तुमच्या ज्या 4 वाजताच्या टायमिंगला एवढं आमचं मनातलं तुम्ही ऐकायला फ्री आहात का. हां, आता कसं ती माझ्याबरोबर शेअर करत राहते. मला असं वाटलं की जरा तुमच्याबरोबर पण शेअर केलं पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही तुमच्या 4 वाजताच्या टायमिंगला एफेक्ट नाही करणार. 4 वाजता तुम्हाला रेसिपी व्लॉग्स रत्नागिरी 4 वाजता तुमचे जे हक्काचे रेसिपी आहेत ना ते तुमचे येणारच आहेत. ते कॅन्सल नाही होणार. तुम्ही बरोबर 4 वाजता तुम्ही बघायचं आहे. आणि असे जे व्हिडिओ असतील ते आम्ही ट्राय करू तुम्हाला सकाळी 9 वाजता टाकण्याचा प्रयत्न करू. आमच्या मनातला काय शुभांगी कीरच्या मनात काय काय आहे ते पण तुम्हाला आवडेल का हे प्रश्न आहे आमचा. तुम्हाला आवडेल का हे ऐकायला. जीवनभर जेवढे हाल काढले नसतील ना तेवढे या 5 वर्षात काढले. ते तुम्हाला आवडेल का हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. येस किंवा नो सांगा. मग त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला सांगू. तसं आम्ही शेअर करू. तुमच्या मनातलं जे तुम्हाला शेअर करायला वाटतं ती आम्ही 9 वाजता टाकू. आणि संध्याकाळी 4 वाजता तर व्हिडिओ येणारच. तर आजचा तुम्ही 4 वाजता व्हिडिओ नक्कीच पहा.